हॅलो फ्रेंड्स, मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइडमध्ये आता आपण डिस्कस करणार आहोत एक अतिशय महत्त्वाचं कन्सेप्ट. मी महत्त्वाचं याच्यासाठी म्हणतोय मित्रांनो, मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. फ्लुइड मेकॅनिक्स 2-3 व्हॉल्यूम शिकलो आम्ही आमच्या इंजिनिअरिंगच्या काळात शिकलेलो आहोत. फ्लुइड मेकॅनिक्सची वाईड ॲप्लिकेशन्स मी माझ्या इंडस्ट्रियल एक्सपिरियन्समध्ये बघितले आहेत, प्रत्यक्ष त्याचा उपयोग केला आहे. त्यामुळे 15-20 मिनिटाच्या अर्ध्या तासाच्या लेक्चरमध्ये फ्लुइड मेकॅनिक्स 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकवताना अनेक अडचणी येतात. महत्त्वाची अडचण ही असते की फ्लुइड मेकॅनिक्स इज अ सब्जेक्ट व्हेअर इन यू कॅनॉट सी, म्हणजे तुम्हाला एक पाणी वाहताना दिसतंय किंवा स्थिर दिसतंय, पण त्याचं सायन्स तुम्हाला समजून सांगताना जे व्हिज्युअलायझेशनची रिक्वायरमेंट असते ती या स्टेजला बऱ्याच अंशी कमी असते. ग्रामीण मुलं बघतात बऱ्याचशा गोष्टी, पण त्यातलं जे सायन्स आहे ती क्युरियोसिटी कमी असल्यामुळे थोड्या अडचणी येतात. पण तरी देखील मी प्रयत्न करतोय. आज आपण जो टॉपिक शिकणार आहोत तो महत्त्वाचा याच्यासाठी आहे की आपण हा टॉपिक शिकल्यानंतर आपल्या मनात जे प्रश्न येतात, अनेक प्रश्न, लाईक विमानाचा आकार हा जसा आहे तसाच का आहे, रेसिंग कार, आपल्या बाईक्स, हेल्मेट्स, मग हे जे एरोडायनॅमिक शेप्स आहेत हे कशासाठी. आपल्याला एक जनरल नॉलेज म्हणून इतकं माहिती आहे की विमानाला हवेतून प्रवास करायचा असतो, त्यामुळे हवेचा विरोध कमीत कमी व्हायला पाहिजे. रेसिंग कारला स्पीड हा महत्त्वाचा डिसाइडिंग फॅक्टर असतो, मग एक कुठेतरी तो ड्रॅग फोर्स कमी व्हायला पाहिजे. मग आपण कुठल्या बेसिसवर हे ठरवतो, त्याच्यामागचं मॅथमॅटिक्स काय, त्याच्यामागचं फिजिक्स काय, हे आपल्याला कुठेतरी समजायला मदत होईल. कुठेतरी त्या तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कदाचित तिथे भेटतील. तर आज आपण शिकणार आहोत बर्नौलीज इक्वेशन, बर्नौलीज थेरम, बर्नौलीज प्रिन्सिपल. डॅनियल बर्नौली बेसिकली हे स्वीडिश सायंटिस्ट होते. त्यांनी फ्लुइड मेकॅनिक्समध्ये फार महत्त्वाचं कार्य केलं आणि फार महत्त्वाचं प्रिन्सिपल, महत्त्वाचं इक्वेशन आपल्याला दिलं की ज्याच्या आधारावर आपण पुढे एरोडायनॅमिक्समध्ये भरपूर प्रगती करू शकलो, राईट. तर बर्नौलीने नेमकी काय केलं हे समजून घेण्यासाठी मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो. ते पुस्तकातही तुमच्या तेच दिलेलं आहे. ते आपण नदी जर बघितली, नदी, रिव्हर, तर नदी जिथे ब्रॉड आहे, जिथे तिचं पात्र वायडर आहे, त्या ठिकाणी पाण्याचा स्पीड तुम्हाला कमी दिसेल आणि प्रेशर जास्त असतो. तेच नदीचं पात्र जिथं निमुळतं होतं, जिथं नॅरो होतं, तिथं पाण्याचा स्पीड वाढलेला दिसतो आणि इंटरनल प्रेशर मात्र पाण्याचं तिथं जास्त असतं. आता बाहेरून बघताना आपल्याला असं वाटतं की वायडर रिजनमध्ये प्रेशर कमी असेल आणि नॅरो रिजनमध्ये प्रेशर जास्त असेल, बट रिॲलिटीमध्ये ॲक्च्युली नॅरो रिजनमध्ये प्रेशर हे कमी असतं आणि स्पीड जास्त असतो, व्हेअर वायडर रिजनमध्ये स्पीड कमी असतो आणि प्रेशर जास्त असतं. मग असं का, याचं उत्तर बर्नौलीला सापडलं. ड्युरिंग हिज एक्सपेरिमेंट ही फाउंड दॅट द इंटरनल प्रेशर ऑफ फ्लुइड इज लेस in the region where its path is narrow and its speed is more there, right? And in wider region the internal pressure is less and its internal pressure is more and its speed is less in that region. मग हे जे आहे याला म्हणायचं बर्नौलीज प्रिन्सिपल. आता इथे जर बोर्डाचा प्रश्नाचा विचार केला तर व्हॉट इज बर्नौलीज प्रिन्सिपल, तर सिंपल. इन अ फ्लुइड फ्लो वेअर द region is where the cross section is less, where the cross section is narrow, the velocity of fluid is more and the pressure is less, whereas where the velocity is less and pressure is more in the wider region. अशी स्टेटमेंट तुम्ही तिथं थेरॉटिकली लिहू शकता. मग बर्नौलीने हे ऑब्झर्व त्याच्या एक्सपेरिमेंटमध्ये केलं आणि मग आपल्याला नदीपात्रातील त्या पाण्याचं जे काही सायन्स आहे ते लक्षात आलं. सो दिस वॉज द व्हेरी बिग डिस्कवरी ॲक्च्युली. पण तिला खरं स्वरूप बर्नौलीने ज्यावेळेस त्याचं थेरम मांडलं, त्याचं इक्वेशन मांडलं, त्याचं मॅथमॅटिकल ॲनालिसिस मांडलं, त्यावेळेस ते तिथं आलं. जर टेक्निकली बघितलं तर बर्नौलीज इक्वेशन इज नथिंग बट द ॲप्लिकेशन ऑफ वर्क एनर्जी प्रिन्सिपल इन फ्लुइड मेकॅनिक्स. सो बेसिकली वर्क एनर्जी प्रिन्सिपल काय आहे, तुम्ही शब्द ऐकलाच असेल. आपण मेकॅनिक्समध्ये वर्क एनर्जी प्रिन्सिपल पाहिलं का वर्क डन इज इक्वल टू चेंज इन कायनेटिक एनर्जी, एका वाक्यात, याला म्हणायचं वर्क एनर्जी प्रिन्सिपल. मग इथं तसंच होतं का, येस, एक्झॅक्टली इथे तसंच होतं. जे फ्लोईंग फ्लुइड आहे त्या फ्लोईंग फ्लुइडमध्ये जर आपण फ्लुइडचा एखादा इलेमेंट घेतला तर त्या इलेमेंटवर ड्यू टू प्रेशर त्याच्या सराउंडिंग फ्लुइडने जे काही वर्क केलेलं आहे ते वर्क डन इज इक्वल टू त्या फ्लुइडची चेंज झालेली कायनेटिक एनर्जी, चेंज झालेली ग्रेव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी यांच्या बेरजे इतकं ते वर्क डन असतं. म्हणजे थोडक्यात त्या फ्लुइडच्या एलिमेंटवर झालेलं वर्क डन इज इक्वल्स टू चेंज इन कायनेटिक एनर्जी
अँड चेंज इन ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी, याला आपण बर्नौलीचं इक्वेशन म्हणू. आता हे इक्वेशन ज्यावेळेस आपण डिराईव्ह करू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल दिस वर्क डन पर युनिट व्हॉल्यूम ऑफ ए फ्लुइड इज इक्वल्स टू चेंज इन कायनेटिक एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम प्लस चेंज इन पोटेन्शियल एनर्जी पर युनिट व्हॉल्यूम. मग त्यासाठी आपल्याला एक फ्लुइड फ्लोईंगची एक केस कन्सिडर करावं लागेल, एक पाईप कन्सिडर करावं लागेल व्हेरिंग डायमीटरचा, व्हेरिंग क्रॉस सेक्शनचा. मग आपण तिथं बर्नौलीज इक्वेशन प्रूव्ह करू शकतो. सो तो भाग तर टेक्निकल भाग, तर मॅथमॅटिकल भाग आपण बघणारच आहोत. सो सर्वात पहिलं ह्या बर्नौलीज थेरमवरती ज्यावेळेस बर्नौलीने काम केलं त्यावेळेस त्याने नेमकी काय ॲझ्युम केलं होतं, काय गृहीतकं त्याने मनात ठेवले होते, ते ॲझम्पशन्स आपल्याला माहीत होणं गरजेचं आहे. कारण इन रिॲलिटी ज्यावेळेस तुम्ही हायर स्टँडर्डमध्ये जाताल, पुढच्या ग्रॅज्युएशनमध्ये जाताल आणि पुन्हा एकदा फ्लुइड मेकॅनिक्स शिकताल त्यावेळेस तुम्हाला मॉडिफाईड बर्नौलीज इक्वेशन शिकायला मिळेल. मग हे मॉडिफिकेशन का करावं लागलं याचं थोडंसं आपण थेरी समजून घेऊ, त्याचं बॅकग्राऊंड समजून घेऊ. सी बर्नौलीने जे फ्लुइड मनात ठेवलं, जे फ्लुइडचा एक्सपेरिमेंटली जे त्याने गोष्टी केल्या टू अराईव्ह द कन्क्लुजन, टू डिराईव्ह द इक्वेशन, त्याने आयडियल फ्लुइडचं कन्सिडरेशन केलं होतं. म्हणजे ही हॅज कन्सिडर ते आयडियल फ्लुइड. मग आयडियल फ्लुइड जर म्हणलं तर बर्नौलीचे ॲझम्पशन काय आले ऑब्व्हियसली का फ्लो लॅमिनार असेल, त्यानंतर फ्लो स्टेडी असेल. स्टेडी फ्लो म्हणजे त्याचं प्रेशर, व्हेलॉसिटी इट रिमेन्स कॉन्स्टंट थ्रू आउट दी फ्लो, means at any point its velocity does not change with respect to time. त्यानंतर त्यांनी नॉन विस्कस फ्लुइड ॲझ्युम केलं. आयडियल फ्लुइड इज अ नॉन विस्कस फ्लुइड म्हणजे विस्कॉसिटी 0 ॲझ्युम केली. त्यानंतर त्याने हे ॲझ्युम केलं का फ्लुइड इज इनकॉम्प्रेसिबल. बट इन रिॲलिटी रिअल फ्लुइड जर बघितला आपण तर ते थोड्याफार प्रमाणात कॉम्प्रेसिबल असतं. त्यानंतर त्याला विस्कॉसिटी असते, त्यानंतर त्याची व्हेलॉसिटी चेंज होऊ शकते, फ्लो त्याचा टर्ब्युलंट होऊ शकतोय. मग ह्या सगळ्या गोष्टी काउंट कशा करायच्या म्हणून बर्नौलीज थेरमचं भविष्यात मॉडिफिकेशन झालं. मग परीक्षेला तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो शॉर्ट आन्सरमध्ये का व्हॉट आर दी ॲझम्पशन्स मेड बाय बर्नौली टू डिराईव्ह हिज थेरम, टू डिराईव्ह हिज इक्वेशन. सो ॲझम्पशन्स काय काय होते का फ्लुइड इज आयडियल फ्लुइड, इट इज नॉन विस्कस, इट इज इनकॉम्प्रेसिबल, इट्स फ्लो इज स्टेडी, इट्स फ्लो इज लॅमिनार. सो हे 4-5 गोष्टी तुम्हाला तिथे लक्षात येईल. आणि त्याने फ्लुइड फ्रिक्शन नाही असं कन्सिडर केलेलं होतं. आणि व्हॉट आर दी ड्रॉबॅक्स ऑफ बर्नौलीज थेरम, तर हेच सगळे ड्रॉबॅक्स होतील. इन Bernoulli's theorem the fluid was ideal fluid, but in reality the fluid is real fluid. In ideal fluid don't have viscosity, but real fluid have viscosity. Then it is not possible to maintain the laminar flow throughout the flow. आता नदीच्या पाण्याचा फ्लो थ्रूआउट लॅमिनार राहणं शक्यच नाही. It may become transition, it may become turbulent at some region. सो हे ड्रॉबॅक्स आणि ॲझम्पशनवर तुम्हाला प्रश्न लिहिता येते. आता साधं सिंगल शॉर्ट आन्सर क्वेश्चन, स्टेट बर्नौलीज प्रिन्सिपल तुम्ही आत्ता सांगितल्याप्रमाणे that the velocity of fluid is more and pressure is less in the region where the fluid passage is narrow, and the velocity is less and pressure is more in the region where the passage is wider. So हे झालं त्याचं प्रिन्सिपल. Now what about its equation? Bernoulli's equation काय होतं? See, Bernoulli's equation जर तुम्ही बघितलं तर it is simply P plus 1/2 rho into V square plus rho GH is equal to constant. Mathematically, between any two section of fluid flow, the sum of pressure head, kinetic head and potential head remains constant. म्हणजे थोडक्यात the sum of pressure energy, kinetic energy of fluid and potential energy of fluid that remains constant. म्हणजे थोडक्यात the sum of total energy of fluid remains constant between any two section of a flow, right? So this is what is Bernoulli's theorem mathematically. आता आपल्याला ह्या इक्वेशन पर्यंत आपण कसं आलो हे आपल्याला थोडंसं मॅथमॅटिकली बघायचं आहे. तर तत्पूर्वी समजून घ्या दिस इज व्हॉट इज कॉल्ड एज प्रेशर हेड और प्रेशर एनर्जी विच द फ्लुइड गेट फ्रॉम द प्रेशर ऑफ फ्लुइड, राईट. त्याला त्याच्या प्रेशरपासून ती एनर्जी मिळते. ही कायनेटिक एनर्जी ऑफ फ्लुइड जी त्याच्यामध्ये त्याच्या मोशनमुळे येते, त्याच्या व्हेलॉसिटीमुळे त्याला ती मिळते. आणि ही एनर्जी हे रो जी एच विच इज पोटेन्शियल एनर्जी, आपण ह्या केसमध्ये त्याला पोटेन्शियल हेड म्हणू. तर ती एनर्जी त्याला त्याच्या हाईटमुळे येते फ्रॉम सम रेफरन्स पॉईंट, राईट. सो या तिघांची मिळून जर बघितली तर दॅट रिमेन्स कॉन्स्टंट. थोडक्यात दिस इज नथिंग बट द टोटल एनर्जी ऑफ फ्लुइड ऑर द मेकॅनिकल एनर्जी ऑफ फ्लुइड. मग आता आपल्याला हे जर सिद्ध करायचं असेल तर वी हॅव टू कन्सिडर द फ्लो ऑफ फ्लुइड through the pipe or through some channel
wherein the cross sections are of where the cross sections are of different size, right? तर आपण ते कन्सिडर करून विल ट्राय टू ऑब्टेन द बर्नौलीज इक्वेशन, राईट? सो प्रश्न कळाले बोर्डाचे काय आहेत, बर्नौलीज थेरमचं महत्त्व काय आहे, अँड देन विल सी हाऊ दिस बर्नौलीज थेरम इज यूज फॉर डिफरंट पर्पजेस, राईट? सो लेट अस फर्स्ट डिराइव द बर्नौलीज इक्वेशन. आणि मी तुम्हाला गॅरंटी सांगतो, हा मोठा 3 मार्काचा प्रश्न, 4 मार्काचा प्रश्न किंवा 5 मार्काचा इव्हन बोर्डाला येऊ शकतो. मग आता बर्नौलीज थेरममध्ये मेनली आपण काय लक्षात घेतलं पहा, की फ्लुइडचा फ्लो, समजा फ्लुइड अशा 2 क्रॉस सेक्शनमधून फ्लुइड फ्लो होतोय. सो दिस इज क्रॉस सेक्शन ऑफ लार्जर एरिया अँड दिस इज क्रॉस सेक्शन ऑफ स्मॉलर एरिया. सो व्हॉट बर्नौली टोल्ड अस, द प्रेशर हियर लेट अस से P1 and the pressure here let us say P2, then velocity of fluid here is V1 and velocity of fluid here is V2. So what he told कि P2 is less than P1, right? इथे प्रेशर कमी होते आणि V2 is greater than V1 आणि velocity वाढते. आता हेच आपल्याला कंटिन्युटी इक्वेशन मध्ये भी आपण बघितलं होतं. इथे एरिया कमी झालेला आहे आणि इथे एरिया जास्त आहे, राईट? सो कंटिन्युटी इक्वेशनने आपल्याला हेच सांगितलं होतं की जिथे पॅसेज नॅरो होईल तिथे फ्लुइड लवकर पुढे जायचा प्रयत्न करेल, वेलॉसिटी ऑफ फ्लुइड वाढेल. नाही तर अदरवाईज इथे फ्लुइड काय होईल, जमा होईल आणि फ्लो ब्लॉक होईल, राईट? लिक्विड फ्लुइडच्या बाबतीत. सो हेच आपल्याला कंटिन्युटी इक्वेशनने देखील सांगितलं होतं. तर आपण कंटिन्युटी इक्वेशनचा देखील इथे थोडासा आधार घेणार आहे टू डिराइव द बर्नौलीज थेरम. आता इथे तुम्ही जर बघितलं, दिस इज वन क्रॉस सेक्शन अँड दिस इज अदर क्रॉस सेक्शन. सो बर्नौलीज थेरम कसा अप्लाय होईल पहा. हियर द प्रेशर हेड इज P1, then the velocity head is 1/2 rho into V1 square plus the atom head is, let us say here, rho g H1, right? It must be equals to the total head here, that is P2 plus 1/2 rho V2 square plus rho g H2, right? Now this is what is Bernoulli's theorem for this particular figure, right? मग आता जर आपण बर्नौलीज मॉडिफाईड थेरमचा आत्ताच विचार केला तर इथून इथपर्यंत यूज तर फ्लुइडमध्ये लॉस होऊ शकतो, राईट? लॉस ऑफ हेड होऊ शकतो बिकॉज ऑफ फ्लुइड फ्रिक्शन, बिकॉज ऑफ द चेंज इन क्रॉस सेक्शन, बिकॉज ऑफ द सो मेनी अदर फॅक्टर्स, राईट? मग तो जर लॉस आपण कन्सिडर केला तर भविष्यात तुम्हाला इथे एक अशी टर्म दिसेल HL, दॅट इज हेड लॉस ड्यू टू द नंबर ऑफ रिजन्स इन द फ्लुइड फ्लो, राईट? आणि हा HL म्हणजे आता हे झालं मॉडिफाईड बर्नौलीज थेरम. सो फॉरगेट, आता आपल्याला हे बघायचं नाही. वी विल सी द बर्नौलीज इक्वेशन बेस्ड ऑन द आयडियल कंडिशन्स ओनली. मग आता ह्या इक्वेशन पर्यंत येण्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे आणि याच्यातून आपला फायदा काय होईल. सी ज्यावेळेस बर्नौलीज इक्वेशन आपण डिराइव्ह करू, आपल्याला ह्या 2 सेक्शनमध्ये प्रेशर जो लॉस झाला आहे P1 मायनस P2 तो आपल्याला मिळणार आहे. द डिफरन्स इन प्रेशर बिटवीन 2 सेक्शन तो इज इक्वल टू काय येईल. ऑब्विसली त्याच्यासाठी आपण वर्क एनर्जी थेरमची मदत घेणार. वर्क डन आपल्याला काढावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला कायनेटिक एनर्जी ऑफ फ्लुइड काढावं लागेल, पोटेन्शियल ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी ऑफ फ्लुइड काढावं लागेल आणि ह्या इक्वेशनमध्ये आपल्याला किमती टाकून ते डेरिव्हेशन मिळणार आहे. तर ती मानसिकता जर ठेवली तर यू विल इझिली अंडरस्टँड दिस थेरम. सो लेट अस नाउ सी हाऊ टू डिराइव द बर्नौलीज इक्वेशन. मग क्वेश्चन येणार डिराइव किंवा ऑब्टेन एन एक्सप्रेशन फॉर Bernoulli's equation or from the Bernoulli's principle show that the work done per unit volume of a flowing fluid is equals to sum of change in kinetic energy per unit volume and change in potential gravitational potential energy per unit volume. हे आपल्याला तिथं सिद्ध करावं लागेल. हा तुमचा 3 मार्काचा प्रश्न राहील आणि MCQ अकॉर्डिंगली मी तुम्हाला त्याच्यातले सांगत राहील. ओके, सो now we have to derive the Bernoulli's theorem for the fluid flowing through this pipeline, right? So here you can see the flow of fluid is from point P to point R in this figure, right? Let A1 and A2 be the cross sections at P and R respectively. ठीक है? या 2 सेक्शनला आपण मानलं एरिया ऑफ क्रॉस सेक्शन A1 आणि A2 आहे, राईट? त्यानंतर P1 and P2 आर दी प्रेशर्स. ठीक आहे, P1 P2 काय आहे, प्रेशर आहे. अकॉर्डिंग टू बर्नौलीज प्रिन्सिपल, here P2 is
लेस दॅन P1. कारण काय आहे का फ्लुइडचा पॅसेज नॅरो झालेला आहे. बर्नौली प्रिन्सिपल प्रमाणे त्या ठिकाणी प्रेशर व्हॅल्यू कशी झाली पाहिजे, कमी झाली पाहिजे, म्हणून P2 इज लेस दॅन P1. बाकी फिगरवरून दिसतंय A2 इज लेस दॅन A1. त्यानंतर पुढे लेट V1 अँड V2 आर व्हेलॉसिटीज. फ्लुइडच्या व्हेलॉसिटीज आहेत ॲट P and R रिस्पेक्टिव्हली. त्यानंतर आता इथे आपण मेजर पॅरामीटर मानले P1, V1, A1, एरिया, प्रेशर आणि व्हेलॉसिटी. देन लेट D1 and D2 with the distances traveled by fluid element. आपल्याला एक फ्लुइड एलिमेंट कन्सिडर करावं लागेल ना इथे. समजा या ठिकाणी हा फ्लुइड एलिमेंट एवढं डिस्टन्स ट्रॅव्हल करतोय ड्यू टू द फोर्स विच इज जनरेटेड ड्यू टू द सराउंडिंग फ्लुइड ऑन अकाउंट ऑफ प्रेशर. राईट. सी इथे काय होतंय का त्या फ्लुइड एलिमेंटवर सराउंडिंग जे फ्लुइड आहे त्याच्यामुळे फोर्स ऍक्ट होतो, नॉन कॉन्झर्वेटिव्ह फोर्स. दिस इज नॉट ए ग्रॅव्हिटेशनल फोर्स और समथिंग लाईक दॅट. सो इट इज नॉन कॉन्झर्वेटिव्ह फोर्स. आपण आयडियल फ्लुइड कन्सिडर केलेला आहे त्यामुळे तिथे फ्रिक्शन नाही आहे, फ्रिक्शन 0 आहे. म्हणून व्हॉट एव्हर फोर्स विल बी जनरेटेड दॅट इज ड्यू टू द प्रेशर ऑफ फ्लुइड ओनली, सराउंडिंग प्रेशर ऑफ सराउंडिंग फ्लुइड ओनली. आणि त्याचा जो फोर्स आहे त्या फोर्समुळे सपोज या ठिकाणी तो फ्लुइड एलिमेंट D1 इतका अंतर कव्हर करतोय आणि या ठिकाणी तो फोर्स विरुद्ध दिशेने ऍक्ट होईल आणि तो D2 इतका अंतर तो कव्हर करतोय. राईट. मग आता आपल्याला तिथे बेसिकली D1, D2 आपण घेतले विच आर द डिस्टन्सेस कव्हर्ड बाय दी fluid element due to the application of force. So these are the rho be the density of fluid. ठीक आहे. आपण आता अगोदर फोर्सेस काढून घेऊ. ठीक आहे. बिकॉज वी वॉन्ट टू फाइंड आउट दी वर्क डन. कारण आपल्याला एक माहिती आहे बर्नौलीज थेरम, बर्नौलीज प्रिन्सिपल वर्क्स ऑन दी वर्क एनर्जी प्रिन्सिपल. सो वर्क एनर्जी प्रिन्सिपल जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर वी मस्ट नो दी वर्क डन ऑन दी फ्लुइड एलिमेंट बाय दीज फोर्सेस. आणि त्याच्यासाठी आपल्याला फोर्सेस लागतील. सो वी नो फोर्स इज इक्वल टू, आपल्याला माहिती आहे का फोर्स इज इक्वल टू काय असतो. फोर्स इज इक्वल टू इन फ्लुइड मेकॅनिक्स प्रेशर इंटू एरिया. राईट. हे आपण बेसिक डेफिनेशन मधून घेतलं. म्हणून फोर्स ड्यू टू द प्रेशर ऑन दीज एलिमेंट्स विल बी, तो काय असणार आहे फोर्स. मग फोर्स ॲट R ॲट P will be P1 A1 and that at R is P2 A2. Right. Now let us find out the work done. Now here work done on the fluid element between the section P and R is P1 A1 into D1 minus P2 A2 into D2. आता आपण इथे सेकंड एलिमेंट मध्ये निगेटिव्ह साइन का घेतलं बिकॉज द फोर्स ऍक्ट इन अपोजिट डायरेक्शन इन दिस केस. राईट. सो हियर दिस इज द वर्क डन. हा महत्वाचा फॉर्म्युला आहे का P1 A1 D1 म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट हे दोघांची म्हणजे एलिमेंटवर झालेलं टोटल वर्क डन आहे व्हेन इट पासेस फ्रॉम दिस पॉइंट टू द दिस पॉइंट. ठीक आहे. आता या ठिकाणी A1 D1 हा जर बघितला तर दिस इज नथिंग बट द व्हॉल्यूम, दिस मच व्हॉल्यूम. राईट. A1 D1 आणि A2 D2 म्हणजे क्रॉस सेक्शनल एरिया मल्टिप्लाइड बाय द डिस्टन्स. सो लेट A1 D1 is equal to A2 D2 is equal to volume of fluid in that section. So this work will become then W is equal to then P1 dV minus P2 dV. That is P1 minus P2 into dV. So this is work done on the element, on the fluid element when it moves from section P to section R. Let it be equation 1. ठीक आहे. हे झालं आपलं इक्वेशन 1. आता आपण सुरुवातीलाच बघितलं इन बर्नौलीज थेरम, इन बर्नौलीज कन्सिडरेशन, इन बर्नौलीज प्रिन्सिपल का इट इज ॲप्लिकेशन ऑफ वर्क एनर्जी थेरम इन फ्लुइड मेकॅनिक्स. आणि ते कसं अप्लाय होतं. वर्क डन ऑन ए फ्लुइड एलिमेंट due to the surrounding fluid
is nothing but change in its kinetic energy and change in its gravitational potential energy. So let us now find out the change in kinetic energy. Here the kinetic energy of fluid at R, ती काय येणार आहे फॉर्म्युल्यानुसार 1/2 m into v square, right? Here m is nothing but mass of fluid in that region. मग आता mass is equal to काय असतं? Mass is equal to density into volume. So it will be 1/2 rho into dv. dv is volume of fluid, जे आपण आता बघितलं, 1/2 rho into dv into v1 square, right? त्याची velocity किती आहे तिथे? v1. Similarly, kinetic energy of fluid, this is at P, at R section is 1/2 rho into d into v2 square. ठीक आहे, आपण त्याला इन टर्म्स ऑफ डेन्सिटी घेतली. आता त्याचं कारण का फ्लुइडचं मास जर आपण कन्सिडर केलं तर लिक्विड फ्लुइड पर्टिक्युलरली इट टेक्स द शेप and it again don't have a specific what we call shape. So it takes the shape of the cross section there. So that is why it is always better to consider density in the calculation like fluid mechanics calculation. So anyway, so therefore change in kinetic energy will be, आता इथे velocity काय झालेली आहे, इथे velocity वाढलेली आहे, लक्षात घ्या. velocity या सेक्शन मध्ये काय झाली आहे, वाढलेली आहे. आणि velocity वाढलेली असल्यामुळे चेंज इन कायनेटिक एनर्जी किती येणार आहे 1/2. आता इथे rho into dv v2 square minus v1 square. So this is our equation number 2. Now let us see change in potential energy. ठीक आहे, आता आपल्याला पोटेन्शियल एनर्जी काढायची आहे. से आपण इथं रेफरन्स लाईन पासून h1 अंतरावर p सेक्शन घेतला आणि h2 अंतरावर हाईटवर r सेक्शन घेतलाय. मग पोटेन्शियल एनर्जी, दिस इज ग्रेविटेशनल पोटेन्शियल एनर्जी at P is m into g into h1. Again m is equal to rho into dv. So rho dv into g into h1. Potential energy at section R mgh2, that is rho into dv into g into h2. Therefore change in potential energy will be between the section is rho dv into g h2 minus h1, because here the potential energy will be again more because the section is at higher level than this one. So now we have change in potential energy, we have change in kinetic energy. So we can write the Bernoulli's equation as the work done is equal to according to work energy principle, this work is equal to change in kinetic energy plus change in gravitational potential energy. Let us put the values. So P1 minus P2 into dv is equals to 1/2 rho into dv v2 square minus v1 square plus rho into dv g into h2 minus h1, right? So if we cancel dv throughout, now this is nothing but the Bernoulli's equation. It means the work done per unit volume is equals to the change in kinetic energy per unit volume plus the change in potential gravitational potential energy per unit volume. इथपर्यंत तुमचं Bernoulli's equation प्रूव्ह झालं. So let us make some changes in this equation. So आपण जर dv ने डिवाइड केलं तर ते काय होईल मग p1 minus p2 is equals to 1/2 rho into v2 square minus v1 square plus rho into g into h2 minus h1, right? आता याला जर आपण टर्म्स इकडच्या इकडे फिरवलं तर p1 plus 1/2 rho v1 square plus rho g h1, it is equals to p2 plus 1/2 rho v2 square plus rho g h2. आता याचा अर्थ काय होतो, टोटल हेड at section P is equals to total head at section Q at section R, and this is nothing but the Bernoulli's theorem, right? मी जे तुम्हाला सुरुवातीला मॅथमॅटिकल सांगितलं होतं. सो हे सगळं डेरिवेशन तुम्हाला परीक्षेला लिहावं लागेल. सो परीक्षेला प्रश्न येईल का ऑब्टेन एन एक्सप्रेशन फॉर Bernoulli's इक्वेशन. सो दिस इज Bernoulli's इक्वेशन, राईट? किंवा इथं थांबले तरी चालेल. दिस इज व्हॉट वी विल गेट आउट ऑफ द मॅथमॅटिकल अनालिसिस. याला पुढे मॉडिफाय केलं आपण, ही एक टर्म तयार केली, ही एक टर्म तयार केली. इट इज इन जनरल यू कॅन राईट प्रेशर हेड प्लस
कायनेटिक हेड प्लस पोटेन्शियल हेड इज इक्वल टू कॉन्स्टंट कन्सिडरिंग द फ्लो ऑफ आयडियल फ्लुइड, म्हणजे वी निग्लेक्टिंग द फ्लुइड फ्रिक्शन. सो दिस इज व्हॉट इज बर्नॉलीज इक्वेशन. आता याचं ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन स्टडी करू त्यावेळेस आपल्याला ह्या इक्वेशनचं महत्त्व आणखी समजेल. सो अगेन सी व्हॉट इज बर्नॉलीज इक्वेशन, P + 1/2 rho V square प्लस rho GH इज इक्वल टू कॉन्स्टंट. सो मित्रांनो, हा झाला आपला आजचा महत्त्वाचा टॉपिक. आपण सुरुवात केली नदीच्या पाण्याचं आपण ऑब्झर्वेशन केलं. जिथे नदी ब्रॉड आहे तिथे पाण्याचा स्पीड कमी आहे, आणि प्रेशर जास्त आहे. जिथे नदी नॅरो झालेली आहे त्या ठिकाणी त्या पाण्याचा स्पीड वाढेल पण प्रेशर कमी होईल. हे असं का होतं याचं उत्तर मिळालं आपल्याला बर्नौलीने केलेल्या प्रयोगातून. बर्नौलीने त्याचं उत्तर शोधलं. बर्नौलीने बघितलं का बिकॉज ड्युरिंग द फ्लो बिटवीन दीज टू सेक्शन्स, जिथे नॅरो आणि वायडर हे ज्या दोन सेक्शनमध्ये, ह्या सेक्शनमध्ये वर्क इज डन ड्यू टू द प्रेशर ऑफ द सराउंडिंग फ्लुइड ऑन द फ्लुइड एलिमेंट, अँड दिस रिझल्ट्स इन the drop of pressure across the narrow section, and that pressure drop is nothing but P1 minus P2 is equal to mathematically 1/2 rho V2 square minus V1 square, that is change in kinetic energy, and rho G H2 minus H1, that is potential energy. Overall, the pressure head, the kinetic head and the potential head across any cross section remains constant. And याचा फायदा घेऊन we can calculate the velocity of efflux, we can calculate the discharge of fluid, म्हणजेच बर्नौलीज थेरमचे ॲप्लिकेशन. म्हणजे आपण बर्नौलीज थेरममध्ये बघणार आहे इफ्लक्स कॅल्क्युलेशन, इफ्लक्स वेलॉसिटी कशी काढली गेली, त्यानंतर व्हेंचुरीमीटरचं ॲप्लिकेशन काय आहे, आणि अनेक अशा गोष्टी ज्या आज आपण प्रॅक्टिकली एरोडायनॅमिक्समध्ये वापरतो. सो मित्रांनो, हे थेरम समजून घेण्यासाठी थरली टॉपिक वाचा आणि हा प्रश्न तयार करा. मी प्रश्न पुन्हा एकदा सांगतो. याच्यातले शॉर्ट आन्सर क्वेश्चन: State Bernoulli's principle. What are the assumptions made by Bernoulli? What are the drawbacks of Bernoulli's theorem? What is the mathematical statement of Bernoulli's theorem? Then तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये मोठा क्वेश्चन तयार होईल. ऑब्टेन एन एक्सप्रेशन फॉर बर्नौलीज इक्वेशन. त्यानंतर ऑब्टेन एन एक्सप्रेशन किंवा शो दॅट फ्रॉम बर्नौलीज अनालिसिस शो दॅट द टोटल एनर्जी ऑफ फ्लुइड रिमेन्स कॉन्स्टंट बिटवीन एनी टू क्रॉस सेक्शन. ह्या प्रकारचे प्रश्न याच्यावर तयार होईल. न्यूमरिकलसाठी तुम्हाला दोन वेगवेगळ्या सेक्शनचे सिच्युएशन दिल्या जातील. तुम्हाला व्हेलॉसिटी विचारली जाऊ शकते, तुम्हाला प्रेशर डिफरन्स विचारला जाऊ शकतो, तुम्हाला तिथे पोटेन्शियल एनर्जीचा चेंज विचारला जाऊ शकतो. सो नंबर ऑफ कॉम्बिनेशन्स कॅन बी फॉर्म आउट ऑफ दिस पर्टिक्युलर थिंग. ठीक आहे. सो नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याचे ॲप्लिकेशन बघू. थँक्यू.